नमस्कार, मी डॉक्टर प्रदीप नानासो पाटील, सभापती हातकणंगले. मी मोजे टोपगावचा शेतकरी कुटुंबातला असून आज आपण या ठिकाणी सोयाबीनची रासायनिक बीज प्रक्रिया करणार आहोत. ही बीज प्रक्रिया करायच्या पूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो, हे जे सोयाबीनचे बी 1 किलो घेतले आपण इथं, ही बीजाची उगवण क्षमता 76% ती चाचणी आपण केलेली आहे. जसं कृषी विभागानं सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आपण ते बी घेतलेलं आहे. ह्या बियाणामध्ये आपण आता कार्बनडिझम 50% ते 2 ग्रॅम घेतलेलं आहे. ते 2 ग्रॅमचं आपण ह्या बियाणामध्ये हलक्यानं असं पसरून घ्यायचं आहे. आणि हे पसरून घेतल्यानंतर आपण याला हलक्या हातानं, जेणेकरून या आवरणाला काहीही दगाव इजा होणार नाही, कारण ही जी उगवण क्षमता 76% झालेली आहे, ते आपण हलक्या हाताने असं त्यामध्ये मिक्सअप करायचं आहे. त्याला सगळं असं घोळून व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि हे बीज, सोयाबीनचे बी, आपण पुन्हा हे लागणीसाठी तयार करणार आहोत. रासायनिक बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण या ठिकाणी अर्धा तास थांबलो होतो आणि आता अर्धा तासानंतर त्याच्यामध्ये जैविक बुरशीनाशक ट्रायकोडर्मा यामध्ये 5 ग्रॅम याच्यामध्ये मिक्सअप करणार आहे. असं हलक्या हातानं त्याच्यामध्ये टाकून ठेवायचं आहे सगळ्या याला. यानंतर आपण या सोयाबीनच्या 1 किलो सोयाबीनमध्ये रायझोबियम जीवाणूसंवर्धक 25 ग्रॅम त्यामध्ये मिक्सअप करणार आहे. ते अशा पद्धतीनं हळूहळू संपूर्ण बियाणामध्ये टाकून घ्यायचं आहे की सगळ्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्सअप होताना दिसत आहे. हे अशा पद्धतीनं टाकून घ्यायचं आहे. यानंतर आपण या सोयाबीनमध्ये RCF बायोला NPK जीवाणूसंवर्धक ह्या टोपणावरती मार्किंग आहे, 25 मिली घेणार आहे. हे अशा पद्धतीनं 25 मिली घ्यायचे आणि ते 25 मिली घेतलेले द्रवरूप संपूर्ण या सोयाबीनमध्ये हळूहळू असं थोडं सगळ्या ठिकाणी पसरून घ्यायचं आहे. ते आपल्याला त्या संपूर्ण टाकल्यानंतर एक जीव होईल ह्याच्यामध्ये. अशा प्रकारे या बियाण्यामध्ये आपण वायोल आणि रायबेझियम घातलेलं आहे आणि हे एकरूप त्या बियाण्याला सगळा आवरण लेप होण्यासाठी असं एकत्र मिक्सअप करायचं आहे. ते पूर्ण बियाण्याला सगळ्या बियाण्याला ते लागलं पाहिजे याची आपण दक्षता घ्यायची आहे, काळजी घ्यायची आहे. आणि हे झाल्यानंतर हे बियाणं अर्धा तास आपण सुकवत किंवा चुकवत ठेवणार आहे. अशा प्रकारे बीज आपण सोयाबीनचे बी तयार केलेलं आहे. ह्या बीजा एक करण्याची प्रक्रिया करण्याचं कारण म्हणजे सोयाबीनची उगवण क्षमता 25% उत्पादन क्षमता 25% वाढणार आहे, 10% नैसर्गिक खतापासून त्याचे बचत होणार आहे आणि हे जे बी आहे यापासून शेतातले जे बुरशीजन्य आजार आहेत ते नाहीसे होऊन बी चांगल्या प्रकारे वाढणार आहेत. अशा प्रकारे बीज प्रक्रिया केलेले बी सर्व शेतकऱ्यांनी वापरून आपली शेतामधली लागण चांगल्या प्रकारे करावी अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करत आहे.